तुळजापूर एक या वराठी संदर्भात आपण जे बघतोय, तर इट इज रिलीज्ड इन 1965 ॲट तुळजापूर रिसर्च स्टेशन. तर 1965 तुळजापूर रिसर्च स्टेशन या ठिकाणी ती व्हरायटीज, या ठिकाणी ती जी व्हरायटी आहे ही प्रदर्शित केली गेली, रिलीज केली गेली. त्याच्यानंतर त्याचं जे ड्युरेशन आहे ते 112 ते 115 दिवसाचं त्याचा कालावधी आहे. त्याच्यानंतर त्याचं ॲव्हरेज यील्ड म्हणजे उत्पन्न आहे ते 12 क्विंटल प्रति हेक्टर, प्रति हेक्टर म्हणजे 12 क्विंटल 2.5 एकराला. त्याच्यात काय म्हटलंय पुढचं, 4 नंबर, इट इज सुटेबल फॉर ड्राय कल्टिवेशन इन अ मराठवाडा रिजन. ड्राय कल्टिवेशन म्हणजे कोरडी जंग, तर कोरड्या भागामध्ये किंवा कोरड्या विभागामध्ये मराठवाडा जो आहे, तर आपल्या महाराष्ट्रामधील मराठवाडा हा जो भाग आहे, तर या ठिकाणी पाऊस सर्वाधिक कमी असतो. तर अशा भागामध्ये तुळजापूर एक नावाची जी प्रजाती आहे या ठिकाणी आपण ती उगवू शकतो. त्याच्यानंतर इट इज सोन बाय ड्रिलिंग मेथड इन रेनफील्ड एरियाज. रेनफील्ड एरियाज म्हणजे जिथं पाऊस आहे त्या ठिकाणी ड्रिलिंग मेथड्स. तर ड्रिलिंग मेथड म्हणजे काय आहे की सीड ड्रिल याचा वापर करून ती जी मेथड्स वापरली जाते, सीड ड्रिल या प्रकारचा वापर करून जिथं पेरणी केली जाते त्याला ड्रिलिंग मेथड ऑफ सोविंग असं म्हटलं जातं. तर जे बियाणं आहेत ते ड्रिलिंग मेथडने या ठिकाणी पेरली जातात. त्याच्यानंतर पुढची व्हरायटीज बघा, त्याच्यानंतर पुढची व्हरायटी आहे साबरमती. त्याच्यानंतर पुढची व्हरायटी आहे ती आहे साबरमती. तर बघा साबरमती व्हरायटी संदर्भात आपण माहिती घेतली, तर इट इज रिलीज्ड इन 1917. तर या ठिकाणी बघा ह्या ज्या व्हरायटीज आहेत तर ह्याचे साल आपण व्यवस्थितरित्या लक्षात ठेवायचे, हे पाठ करून ठेवायचे. इट इज रिलीज्ड इन 1970 ॲट IARI न्यू दिल्ली. तर साबरमती नावाची जी व्हरायटी आहे, जी प्रजाती आहे, ती 1970 साली IARI ही जी संस्था आहे, ही दिल्लीमध्ये या ठिकाणी संस्था आहे, IARI म्हणजे इंडियन ॲग्रिकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूट नावाची संस्था जी आहे, तर ह्या संस्थेने साबरमती नावाची व्हरायटी या ठिकाणी रिलीज केलेली आहे. 1970 साली IARI या संस्थेने साबरमती नावाची व्हरायटी या ठिकाणी रिलीज केलेली आहे. त्याच्यानंतर काय म्हणलं आहे दुसरा मुद्दा बघा की ड्युरेशन म्हणजे कालावधी. तर ह्याचं ड्युरेशन किती आहे, 110 ते 115 दिवस. याचा जो कालावधी आहे, ड्युरेशन जे आहे ते 110 ते 115 दिवस आहे. त्याच्यानंतर बघा त्याची ॲव्हरेज यील्ड आहे, त्याचं जे उत्पन्न आहे 40 ते 50 क्विंटल प्रति हेक्टर. तर हेक्टरी 40 ते 50 क्विंटल प्रति हेक्टर हे त्याचं उत्पन्न आहे. त्याच्यानंतर 4 नंबरला बघा, इट इज पार्शली रेजिस्टन्स टू जॅसिड अँड गॉलफ्लाय. तर जॅसिड आणि गॉलफ्लाय तर हे जे आहेत हे कीटक आहेत. इट इज अ पार्शली रेजिस्टन्स म्हणजे ह्याला प्रतिकार करतात. जॅसिड आणि गॉलफ्लाय या नावाचे जे कीटक आहे, या कीटकांवरती हे प्रतिबंध करतात. म्हणजे ह्या कीटकांचा साबरमती नावाच्या प्रजातीवरती कसलाही परिणाम होऊ शकत नाही. ठीक आहे, इट इज पार्शली रेजिस्टन्स टू जॅसिड अँड गॉलफ्लाय बट ससेप्टेबल टू द ब्लास्ट अँड बॅक्टेरियल ब्लाइट डिसीजेस. ससेप्टेबल म्हणजे ह्याला बळी पडतात. तर कशाला, ब्लास्ट अँड बॅक्टेरियल ब्लाइट. तर ब्लास्ट आणि बॅक्टेरियल ब्लाइट नावाचे जे रोग आहेत ह्या रोगांना ह्या व्हरायटीज, ही प्रजाती बळी पडते. बघा ठीक आहे, तर ह्याच्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं की हे 1970 साली साबरमती नावाची जी व्हरायटी जी आहे ती 1970 साली या ठिकाणी रिलीज केली गेली. 1970 रिलीज केली गेली कशाने, IARI इंडियन ॲग्रिकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूट न्यू दिल्ली, त्या नवी दिल्लीची जी असणारी संस्था आहे, या संस्थेने ही व्हरायटी पहिल्यांदा रिलीज केली. त्याच्यानंतर त्याचं ड्युरेशन 110 ते 115 दिवसाचं ह्याचा कालावधी आहे. ॲव्हरेज यील्ड 40 ते 50 क्विंटल प्रति हेक्टर त्याचं उत्पन्न आहे. आणि हे जॅसिड आणि गॉलफ्लाय या नावाच्या जे कीटक आहेत त्यांना हे प्रतिकार करतात. आणि ब्लास्ट अँड बॅक्टेरियल ब्लाइट डिसीज आहे
या रोगांना हे बळी पडतात. त्याच्यानंतर बघा बासमती 370, बासमती 370. तर काय म्हणजे बासमती? तर बघा ही बासमती नावाचा जो भात आहे, बासमती नावाचा जो भात आहे तो आपण जनरली आपल्या भागामध्ये बासमतीचा राईस खाल्ला जातो. तर बासमती 370 बघा. तर बासमती काय आहे याच्यामध्ये काय म्हटलं की इट इज अ सिलेक्शन फ्रॉम लोकल बासमती टाईप. तर लोकल बासमतीवरूनच ही बासमती 370 नावाची व्हरायटी प्रजाती काढलेली आहे. तर त्याचं जे ड्युरेशन आहे, त्याचा जो कालावधी आहे तो 140 ते 150 दिवस. तर बघा की बाकीच्या सगळ्या प्रजातीच्या तुलनेने बासमती 370 नावाची जी व्हरायटी आहे, तर या व्हरायटीचा कालावधी हा सर्वाधिक जास्त आहे, म्हणजे 140 ते 150 दिवस जास्त कालावधी आहे. त्याच्यानंतर काय म्हटलं की अवरेज इल्ड इज 30 to 35 क्विंटल प्रति हेक्टर. हेक्टरी उत्पन्न 30 ते 35 क्विंटल आहे. हेक्टरी एका हेक्टरला 30 ते 35 क्विंटल या ठिकाणी याचं उत्पन्न आहे. त्याच्यानंतर काय म्हटलं की इट इज टॉल ग्रोविंग व्हरायटीज. टॉल ग्रोविंग व्हरायटीज म्हणजे ही जी प्रजाती आहे ह्या प्रजातीची उंची सर्वाधिक जास्त आहे. इट इज टॉल ग्रोविंग व्हरायटीज. 5 नंबरला काय म्हणलं की ग्रेन इज लॉन्ग स्लेंडर अँड सेंटेड. लॉन्ग स्लेंडर, तर ह्याची जी धान्य आहेत हे कसे आहेत, लॉन्ग आहेत म्हणजे लांब आहेत. स्लेंडर आणि सेंटेड, सेंटेड म्हणजे ह्याचा एक विशिष्ट वास येतो त्याला सेंटेड. तर बघा एक बासमतीचा जो भात असतो, तर बासमतीचा भात जर आपण ठिकाणी शिजू जरी घातला कुठं, तर आपल्याला त्या बासमतीच्या भाताचा विशिष्ट वास आपल्याला वास येत असतो. ठीक आहे. तर हे बासमती 370 व्हरायटीच्या संदर्भात आहे. तर ह्या ज्या आहेत ह्या व्हरायटीज, तर बघा की TN1 नावाची जी व्हरायटी ती 1964 साली ह्याची ही व्हरायटी रिलीज झाली. IR8 1966, तुळजापुरी 1965, साबरमती 1970. तर ह्या 5 व्हरायटी, तर बघा की ह्या व्हरायटी कधी रिलीज झाल्या ही आपल्याला रिकाम्या जाग्यासाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि तो आपण लक्षात ठेवायचा की खालीपैकी कोणती व्हरायटीज. तर साबरमती व्हरायटी इज रिलीज्ड इन तर --, असा शब्द असेल तर त्यावेळेस 1970 साली साबरमती ही व्हरायटी रिलीज झालेली आहे. आणि ही IARI इंडियन ॲग्रिकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूट न्यू दिल्ली या ठिकाणावरून ही व्हरायटी या ठिकाणी उत्पन्न केली गेली आहे, त्या ठिकाणी ही व्हरायटी रिलीज केली गेलेली आहे. तर बासमतीचं काय, याच्यातून अवरेज इल्ड ह्याचं 30 ते 35 क्विंटल या ठिकाणी याचं अवरेज इल्ड म्हणजे उत्पन्न आहे. त्याच्यानंतर बघा कल्टिवेशन मेथड्स म्हणजे लागवडीच्या पद्धती. कल्टिवेशन मेथड ह्या शब्दाचा अर्थ आहे लागवडीच्या पद्धती. तर ऑन द बेसिस ऑफ अवेलेबिलिटी ऑफ वॉटर राईस कल्टिवेशन इज क्लासिफाईड इन टू 4 कॅटेगरीज. ऑन द बेसिस ऑफ अवेलेबिलिटी ऑफ वॉटर म्हणजे पाणी कितपत उपलब्ध आपल्या ठिकाणी उपलब्ध आहे, किती प्रमाणात पाणी उपलब्ध आहे याचा अंदाज घेऊन, किती प्रमाणात पाणी उपलब्ध आहे याचा अंदाज घेऊन राईस कल्टिवेशनच्या म्हणजे तांदूळ लागवडीच्या 4 पद्धती या ठिकाणी आहेत. पाणी किती उपलब्ध आहे याचा अंदाज घेऊन तांदळाच्या लागवडीच्या 4 वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्यातली पहिली पद्धत आहे ड्राय कल्टिवेशन, दुसरी पद्धत आहे सेमी ड्राय कल्टिवेशन, तिसरी पद्धत आहे वेट कल्टिवेशन आणि चौथी पद्धत आहे इंटेन्सिव्ह मेथड और जॅपनीज मेथड ऑफ राईस कल्टिवेशन. तर 1 नंबरला आहे ते आहे ड्राय कल्टिवेशन. ड्राय कल्टिवेशन, तर आपण ड्राय कल्टिवेशन संदर्भात माहिती घ्या. तर बघा की कल्टिवेशन मेथड म्हणजे लागवडीची ज्या पद्धतीमधला पहिली पद्धत आहे ती आहे ड्राय कल्टिवेशन. तर ड्राय कल्टिवेशनमध्ये बघा, ड्राय कल्टिवेशन या शब्दाचा अर्थ असा आहे की ज्या ठिकाणी पाण्याचा जो पुरवठा आहे हा कमी आहे, पाण्याचा पुरवठा आहे जो ज्या ठिकाणी कमी आहे त्या ठिकाणी ही ह्या पद्धतीचा वापर केला जातो. ड्राय आपला जो भाग आहे, तर बघा ना सोलापूर रिजन असेल, सोलापूरचा विभाग असेल किंवा मराठवाड्याचा विभाग असेल, तर हा ड्राय एरिया आहे, कोरडा एरिया. ड्राय या शब्दाचा अर्थ आहे कोरडी, कोरडा किंवा कोरडा एरिया असेल त्याला ड्राय कल्टिवेशन असं म्हटलं जाईल. तर ड्राय कल्टिवेशनमध्ये बघा की दिस मेथड ऑफ राईस कल्टिवेशन इज अडॅप्टेड इन एरिया वेअर इरिगेशन फॅकल्टीज आर नॉट अवेलेबल.
अँड रेनफॉल इज अल्सो नॉट ॲडिक्युएट. तर बघा की इथं काय म्हटलं आहे की ज्या ठिकाणी पाणीसाठा अतिशय कमी प्रमाणात उपलब्ध आहे किंवा ज्या ठिकाणी पाणीसाठा फारच कमी आहे किंवा पाणीसाठा नाही आहे अशा भागामध्ये इरिगेशन म्हणजे पाणी देणे, तर इरिगेशन करण्याच्या ही जी मेथड आहे त्याला ड्राय कल्टिवेशन ही मेथड या ठिकाणी वापरली जाते. ज्या ठिकाणी पाणीसाठा कमी आहे किंवा ज्या ठिकाणी पाऊस फार कमी प्रमाणात पडतो अशा विभागामध्ये ड्राय कल्टिवेशन ही मेथड या ठिकाणी या पद्धतीचा वापर केला जातो. नेक्स्ट बघा, इन महाराष्ट्र दिस मेथड इज मेनली फॉलोड इन उस्मानाबाद, लातूर अँड नांदेड डिस्ट्रिक्ट ऑफ मराठवाडा. तर उस्मानाबाद, लातूर, नांदेड, तर महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाडा विभागामध्ये जे रिजन्स आहेत उस्मानाबाद, नांदेड आणि लातूर या भागामध्ये ही ड्राय कल्टिवेशन नावाची पद्धत वापरली जाते. त्याच्यानंतर अँड स्कॅटर्ड इन एरिया इन विदर्भाज, तर विदर्भामध्ये मराठवाड्यामध्ये उस्मानाबाद, नांदेड, लातूर अशा पद या विभागामध्ये ड्राय कल्टिवेशन नावाची मेथड्स इरिगेशन कल्टिवेशनची मेथड म्हणजे या ठिकाणी वापरली जाते. त्याच्यानंतर म्हटला की फेअर रेनफॉल इज ओनली 800 mm अँड डीप ब्लॅक सॉइल रिटेन मॉइश्चर फॉर लॉंगर टाईम. तर या ठिकाणी 800 mm पाऊस असतो, तर ज्या भागामध्ये फक्त 800 mm पाऊस असतो आणि ज्या भागामध्ये ब्लॅक सॉइल म्हणजे जी काळी माती आहे, तर ही जी काळी माती आहे तर ती काय करते की जास्तीत जास्त प्रमाणात पाणी साठवून ठेवते. ब्लॅक सॉइल काळी माती ही जास्तीत जास्त प्रमाणात त्या ठिकाणी पाणी साठवून ठेवते. तर बघा सगळ्यात महत्त्वाचा ह्याच्यामध्ये काय मुद्दा आहे की ड्राय कल्टिवेशन म्हणजे असं की ज्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण किंवा पाण्याचं प्रमाण खूप कमी आहे, पावसाचं प्रमाण खूप कमी आहे अशा भागामध्ये या ठिकाणी ड्राय कल्टिवेशन ही पद्धत वापरली जाते. तर महाराष्ट्रामधल्या उस्मानाबाद, लातूर आणि नांदेड हा जो विभाग आहे या विभागामध्ये या पद्धतीचा वापर केला जातो. त्याच्यानंतर विशेष भाग सांगायची की 800 mm ज्या ठिकाणी 800 mm पाऊस आहे, तर 800 mm ह्या पावसामध्ये अशा पद्धतीचा कल्टिवेशन अशा पद्धतीचा याचा वापर केला जातो. त्याच्या 3 नंबरचा मुद्दा याच्यामध्ये म्हणलं की अ ड्रिल्ड क्रॉप ऑफ पॅडी म्हणजे ड्रिल ह्या मेथडीत क्रॉप पॅडीचं तांदळाचं ते पीक घेतलं जाईल. 4 नंबर काय म्हणलं की व्हरायटीज ग्रोन आर अर्ली कोर्स टाईप मॅच्युरिंग विद इन 100 to 110 days हॅविंग अ बोल्ड ग्रेन. तर बघा की ह्या ठिकाणी हे जे आपण पिकाची लागवड करतो हे बऱ्यापैकी पावसावरती अवलंबून असतं, त्यामुळे काय म्हणते की ही जी व्हरायटीज आहे, ही जी प्रजाती आहे ही अर्ली ग्रोविंग असावी, म्हणजे कमीत कमी वेळेत ही व्हरायटी ह्या ठिकाणी त्याचं वाढ होणं गरजेचं आहे. म्हणजे जास्तीत जास्त 100 to 110 दिवसाच्या कालावधीमध्येच ही व्हरायटी त्याचा ग्रोविंग त्याचा जो वाढीचा कालावधी आहे तो 100 to 110 दिवसाचाच असावा. त्याच्यानंतर काय म्हणले की ओनली वन क्रॉप इज टेकन, तर ह्याच्यामध्ये फक्त एकच क्रॉप घेतलं जातं, ओनली वन क्रॉप इज टेकन. तर बघा मी ही फक्त एका सीझनसाठी जी व्हरायटी आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये फक्त एकच क्रॉप घेतलं जातं. आणि अर्ली ग्रोविंग म्हणजे लवकरात लवकर येणारी व्हरायटी असावी. तर म्हणजे महाराष्ट्रामधल्या उस्मानाबाद, लातूर, मराठवाडा, विदर्भ अशा भागामध्ये आपण ह्या पिकाची लागवड करणार अशा ह्या व्हरायटीची लागवड करणारे आहेत, त्याच्यामुळे ही अर्ली ग्रोविंग असावं, म्हणजे ज्यावेळेस पाऊस आहे त्या पावसाच्या पाण्यावरतीच अशा पद्धतीचं राईस घेतला जावा असं या ठिकाणी मस्टपैकी पहिला उद्दिष्ट असतो. आणि त्याच्यामुळे ओनली वन क्रॉप्स म्हणजे आपण बघितलं की काही ठिकाणी एका सीझनमध्ये किंवा वर्षभर असे दोन दोन पिकं घेतली जातात, तर या ठिकाणी असं होत नाही, या ठिकाणी फक्त एकच क्रॉप घेतला जातो, ओनली वन क्रॉप. त्याच्यानंतर सेकंड 2 नंबर बघा की सेमी ड्राय कल्टिवेशन म्हणजे सेमी याचा अर्थ असा आहे की अल्प प्रमाणात सेमी म्हणजे काही भाग ड्राय कल्टिवेशन असेल, पूर्णपणे ड्राय नसेल, तर काही भाग काही ठिकाणी ओलावा आणि कोरडेपणा ह्याचं एक कॉम्बिनेशन या ठिकाणी केलं जाईल, त्याला म्हटलं जातं की सेमी ड्राय. ओलावा आणि कोरडेपणा ह्याचं कॉम्बिनेशन केलं जाईल त्याला सेमी ड्राय म्हटलं जातं. तर बघा की त्याच्यामध्ये काय म्हणले की दिस मेथड इज कॉल्ड सेमी ड्राय बिकॉज हाफ लाईफ सायकल ऑफ अ क्रॉप पासेस अंडर वेट कंडिशन
आणि रिमेनिंग हाफ अंडर ड्राय कंडिशन. तर तांदळाचं जे आहे ते पूर्ण जे सर्कल आहे त्याची पूर्ण जी लाईफ सायकल आहे तर त्याच्यामधली जी हाफ लाईफ सायकल आहे जी निम्मी लाईफ सायकल आहे ती कशामध्ये येईल, ती जी आहे ते वेट कंडिशन, वेट म्हणजे ओलावा सदृश परिस्थितीमध्ये त्याची निम्मी लाईफ, त्याचं जे निम्मं आयुष्य आहे ते ओलावा सदृश परिस्थितीमध्ये असेल आणि उरलेलं जे निम्मं आहे ते ड्राय कंडिशन, ड्राय म्हणजे कोरड्या कंडिशनमध्ये असेल. हाफ लाईफ सायकल इन अ वेट कंडिशन अँड रिमेनिंग अंडर ड्राय कंडिशन. निम्मं हे आहे ते वेट कंडिशनमध्ये असेल, ओलावामध्ये असेल आणि उरलेलं जे आहे ते ड्राय कंडिशन म्हणजे कोरड्या परिस्थितीमध्ये ते त्याची वाढ केली जाईल. त्याच्यानंतर काय म्हणलं की नेक्स्ट नंबर, द क्रॉप थ्राईव्ज ऑन अ मॉइश्चर अवेलेबल इन अ बंडेड फील्ड्स. द क्रॉप थ्राईव्ज इन अ मॉइश्चर अवेलेबल्स म्हणजे ज्या ठिकाणी विशिष्ट ओलावा, आपली जी माती आहे तर त्या मातीमध्ये काय ठराविक ओलावा या ठिकाणी राहतो तर त्या ओलाव्याच्या आधारावरती हा क्रॉप या ठिकाणी येत असतो. त्याच्यानंतर काय म्हटलं आहे नेक्स्ट बघा, दिस टाईप ऑफ कल्टिवेशन इज फाउंड इन ईस्टर्न महाराष्ट्र, ओरिसा, वेस्ट बंगाल, आसाम, ईस्टर्न पार्ट ऑफ MP. तर महाराष्ट्रामधल्या ईस्टर्न म्हणजे पूर्वेकडील, ओरिसा, वेस्ट बंगाल, तर ओरिसा, वेस्ट बंगाल अशा विभागामध्ये ही मेथड्स या ठिकाणी सेमी ड्राय कल्टिवेशन या ठिकाणी असं वापरलं जाईल. त्याच्यानंतर काय म्हटलं की इन दिस मेथड क्रॉप इज सोन बाय ब्रॉडकास्टिंग. तर ब्रॉडकास्टिंग नावाच्या मेथड्सनी या ठिकाणी क्रॉप सोविंग ही ब्रॉडकास्टिंगनं होईल. तर आपण सोविंगच्या वेगवेगळ्या मेथड्स बघितलेले आहेत तर त्याच्यामधील ब्रॉडकास्टिंग या मेथडच्या माध्यमातून या ठिकाणी क्रॉप सोविंग होईल. त्याच्यानंतर काय म्हटलं आहे, बाय द एंड ऑफ जुलाय फेन वॉटर गेट्स अक्युम्युलेटेड टू द डेप्थ ऑफ 10 to 15 cm अँड सिडलिंग्स आर अबाउट 20 to 24 cm हाईट, द फील्ड आर गिवन अ लाईट प्लाविंग. तर बघा की ह्याच्यामध्ये काय येते, लाईट प्लाविंग म्हणजे एक थोड्या पद्धतीने एक थोडीशी नांगरट केली जाते. कधी? एंड ऑफ जुलाय म्हणजे जुलैच्या शेवटी ज्या ठिकाणी वॉटर, ज्यावेळेस जे पाणी आहे ते जे पाणी किती 10 to 15 cm आणि सिडलिंग्स म्हणजे लहान लहान जे बीजाचे अंकुरे असतील ते 20 to 24 cm हाईटला असतील त्यावेळेस लाईट प्लाविंग केले जाईल. किंवा लाईट प्लाविंग अँड क्रॉस प्लाविंग विथ द हेल्प ऑफ वुडन प्लाव. लाईट प्लाविंग, क्रॉस प्लाविंग म्हणजे थोडीशी नांगरटी केली जाईल. तर अशा पद्धतीमधून तर ह्या पद्धतीला काय म्हणतात, दिस ऑपरेशन इज कॉल्ड एज बैसी. तर अशी जे ऑपरेशन आहे त्याला बैसी असं म्हटलं जातं. तर बघा ही अतिशय वेगळी गोष्ट आहे. तर तिथं लाईट प्लाविंग कमी पद्धतीचं एक नांगरटी केली जाते आणि त्या नांगरटीच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी कसे पेरणी करायची ते असं ठरलं जातं. त्याच्यानंतर काय म्हणलं की दिस ऑपरेशन इज नॉट ओनली, तर अशी पद्धतीचं जी प्लाविंग अशी जी नांगरण आहे ती कशासाठी केली जाते, तर त्याचा असा उद्दिष्ट आहे की दिस ऑपरेशन इज नॉट ओनली अप्रूट वीड्स, तर त्या ठिकाणी जी वीड्स आहेत, वीड्स म्हणजे तण, तर तणांना उपटून काढण्यासाठी दिस ऑपरेशन नॉट ओनली अप्रूट वीड्स अँड सम पॅडी सिडलिंग्स बट ऑल्सो डिस्टर्ब एंटायर स्टँड अपो यंग पॅडी क्रॉप्स अँड सर्व ट्रिपल पर्पज ऑफ थिनिंग, वीडिंग अँड इंटरकल्चर. तर तशा पद्धतीचं प्लाविंग अशी एक छोटीशी नांगरटी जर केली तर त्याच्यामधून काय होतं की त्याचा पहिला असा होतो की त्याच्यामध्ये जी वीड्स आहेत, वीड्स म्हणजे तण, तर ह्याच्यामधून तण नष्ट केली जातात. त्याच्यासोबतच जे यंग सिडलिंग्स आहेत किंवा असे जे सिडलिंग्स असतात की ज्याचा उपयोग होऊ शकत नाही, तिथून आता पुन्हा जे क्रॉप आहे ते व्यवस्थित या ठिकाणी ग्रो होऊ शकत नाही, तर ह्याच्यासाठी ते फायदेशीर ठरतात. त्याच्यानंतर जे थिनिंग, वीडिंग, इंटरकल्चरिंग, थिनिंग म्हणजे असे जे पीक असेल, असं जे काही क्रॉप असतील की जे योग्य तऱ्हेने त्याची वाढ होत नाही
तर ते क्रॉप आपण उपसून काढतो. तर थिनिंग विडिंग इंटरकल्चर म्हणजे आंतरमशागत या ठिकाणी होत असते. तर त्याला बैशी नावाचं जे ऑपरेशन आहे असा अशा ठिकाणी फायदा होत असतो. देन सात नंबर काय म्हणलं आहे, देन प्लांट देन द प्लांट्स आर अलो टू रिव्हाइव बाय गिव्हिंग स्मॉल डोस ऑफ नायट्रोजन. तर त्याच्यानंतर एक नायट्रोजनचा एक स्मॉल डोस म्हणजे एक छोटासा नायट्रोजनचा या ठिकाणी डोस या ठिकाणी प्रोव्हाइड केला जातो, दिला जातो, स्मॉल डोस ऑफ नायट्रोजन. त्याच्यानंतर काय म्हटलं आहे आठ नंबर, दिस मेथड इज फॉरवर्ड वेअर द एरिया अंडर राईस इज हाय अँड लेबर अवेलेबिलिटी इज नॉट सफिशियंट. तर ज्या ठिकाणी लेबरची ज्या ठिकाणी मजुरांची कमतरता आहे अशा एरियामध्ये ही मेथड्स म्हणजे सेमी ड्राय कल्टिवेशन ही जी मेथड्स आहे या ठिकाणी त्याचा वापर केला जातो. ज्या ठिकाणी एरिया हा जो आहे हा जास्त आहे आणि लेबर्स आहे हे कमी आहेत अशा ठिकाणी ह्या मेथडचा वापर केला जातो. तर जे नेक्स्ट आहे तीन नंबरची वेट कल्टिवेशन, हे पुढील लेक्चर्सला आपण वेट कल्टिवेशन संदर्भात माहिती घेऊ.